दासगणू महाराजांनी रचलेलं श्री गजानन महाराजांचं अष्ट गजानन गुणागरा परम मंगला पावना अशी चवभे हरी दुरित ते विदुर्वासना नसे त्रिभुवनामध्ये आम्हा करीपदनतावरी बहुदया नरोषाधरा निरालसपणेन से घडलि अल्पसेवा करी तुझी पतित पावना भटकलो वृथा भूवरी विसम्बतनगायती अपुलिया कधीवासरा करीपदनतावरी बहुदया नरोषाधरा अलासजगिलावण्या परतुनि सुवाटे जना, समर्थ गुरुराजजाभूषविनाम नारायण तुज प्रार्थना सतत जोडुनीया कर करीपदनतावरी बहुदया नरोषा क्षणात् जल आणिलेन सुनथेम्बत्या पिला क्षणात् गमना प्रतीकरिसी इच्छिलेल्या स्थळा क्षणात् स्वरूपे किति विविधारिसि धीवरा करीपदनतावरी बहुदया नरोषाधरा अगाधकरणी तुझी गुरुवरा न लोका करे तुला त्यजुनि व्यर्थते कृपा उदकमागति त्यजुनि गौतमी चातिरा करीपदनतावरी बहुदया नरोषाधरा समर्थस्वरूपा प्रतिधरुणसा च बाला तुम्ही प्रग जाला सुशील स्वरूप हरिस्वरूपघे दिधली भेट भीमार करी पदनतावरी बहुदया नरोषाधरा सचिद्रनौके छिद्रनौके प्रतित्वदीयपाय हेला बुडता तरीति जसि नर्मदा देहता अशातु तु जसि वाण्या न समर्थमाझी गिरा करीपदनतावरी बहुदया नरोषाधरा अता न बहुबोलता तव पदाम्बुजा वन्दितो पडो विसरना कदा मदीयहेचिमीमागतो तुम्ही वरद आपुला करधरा गणूचा शिरा करी पदनता वरी बहुदया नरोषाधरा करी पदनता वरी बहुदया नरोषाधरा